Ek do tin char paanch chhe saat aath nau das gyarah baarah terah idhar kha dole ha kutna andaz re ar sakay aile sabna nahi patavlele taate jet gil tu taate sabna kaadas to pre mi pude kaadlan ghatle kishat surke ti kaale bakki hazar shat bagun shining marte hoya ga gubdya tondacha Lalai shining marah aja soe. Gawre, aku celki. Celah. Kau ada apa dia? Kutlia puri gar waktu is. Tulah laga misrur tarput layka. Taji, mi kai muntui. Ela para kali niuya, limbala banduya, ani diuya phatka. Nai nai, limbala ka shala, hitta ka avlai tar hitta phudegi. Ah, nai nai naji, mikai bhi ke labor ka, minus to upa utu, chal chal lumi ata. Amcha puri ka rastya pat le javi, ah, maga bag, jitta marit karta. Aho naji, kita sampai, mikai bhi ke labor. Ar tum ye hi nahi nahi tujha baap hai kon kutna puri kad bakte ya kon me ar tumchi vaat bagat hoto aaj shaalecha pahila dis nahi ka pahilya divsachi aaplyala sangay laglay lagoinu pahilya divshi jar ada chalu kela pudha kay kay karal Eh, sabre, mi kai munti, tula mai tega, sakaya gawat limanso, shaya gawat cha bahir ka banti te, hai lana lago, tula mai tega, lago mala mai tega, mang mala mai tega, halaga tula mai tega, mali charti si, thank you, kasai mai tega, tur gawat limanso sni kai watte, kai watte, shaya zanare, apila sarkya, lampo rancha, tangra tu kabe. Gap laga, laga kayak bival tesi, ya cel bae, eh sore tam kitu sore sang tetirau di tam kitu, di laga mumbai snale lei nai kanai, laga lei tal marti, haro wei, lei tal marti, haro pun tipe ada mumbai lei lutu, haro tiga wadu tu mas raku tu te, baru tu donor si mumbai lagi lu, te laga hati laga lumai teka, mumbai mi taj mal hati lagi get lea, haro pun tena, lift mo di ek number rasoda, don number rasoda, asli kama gerte. Tiu, sorry dah wali debar ka, bar kya poran sa pahela shay sa digos hai, anja poran si gun pahut mas leya. Woi laga, ya dinya laga yak kelas nai. Laga, ya dinya kon re? Dinya mait nai. Kon dinya? Ari ini ya sabab dinya. Dole ya, tu itu mantus, ya wina sa tonda monon dako ki dinya. Cat kai tawa, yak dakai, dah da mantu. Mano ka sore? Mun, malah pepaga tu cuit ki damai. Mantuki, penem. Parca sutit, 4 rupiah tu gulab jam cara ya lagel, putte ga. Dah ada 4 rupiah itu. Laka maja ini sakit 2 rupiah dili tiba. Hei, mai ada 3 rupiah dili. Dia tu dola. Salte ki bang, salah, salah, salah. Arah porono, arah ikre ikre, ikre porono ikre, iya, iya. Ini si porono mana? Ah. Arti bukti, bukti, mau di bukti. Oh, Vinu Shek, Mumbai cek Vinu Shek. Aree, dole kasus. Ah, mesta mesta, umi kasus kayak berat na. Ah, mietam mesta, bag enjoy kertoe. Oh, Vinu Shek, terwisi kasai, ter maza tum cari suasai, pun maza mitran sa tum cari suas nai. Nemka maza katila. Aho. मित्र ना काय म्हणलं आपले विनुशेट आहेत ना पाण्यात जास्त उशीर बुडू शकतात पण हे म्हणतात नाही त
तर ते आहेत ना बेंडकुळी आणि पाण्यात नुसते तरंगतात. काय तुझे मित्र मला भेडूक म्हणतात? तुझ्या मित्रांचा भरोसा नाही तुझ्यावर. आता हे बघ मी किती उशापर्यंत बुडून दाखवतो आणि या पोरांनाही सांगतो. हा हे बघ रे, एक दोन तीन बुडा रे. तू दिना म्हटला का रे? कोण दिन्या? अरे माझ्या बापाचं नाव दिने. तुझ्या बापाचं नाव आहे दिन्या. अरे दिना म्हणून असतं थांब दाखवतो तुला तिकडे. अहो दिनुषे तुम्ही कधी वर येणार? तुम्ही चट्टी बिट्टी बदलणार मग तुम्ही आम्हाला दाखवणार. तोपर्यंत आम्ही दहाव्या तुमच्या पप्पांचं नाव घेऊ. दिन्या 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 दिन्या. तुम्हाला काय दिसत नाही का माणसं मी दिसत नाही तुम्हाला? ए माणसं मला दिसते ती की पण तुम्हीच माझ्या गाडी चाडवालाय. काय तुम्ही चाडवालाय? तुम्हाला गाडी इथे नाही चालवाय. ए एक मुस्काडीच दिन बघ, तू जलमलास नाही तेव्हापासून गाडी चालवतोय मी. सौर्या लगा जलमायच्या आधीपासून गाडी चालवतो म्हणते तरी मी गाडी येत नाही. ए तुम्हाला काही संस्कार वगैरे आहेत का? नाही ते संस्कार अरे मग असं का वागताय? काय झालं माहितीये का? आम्ही संस्कार येताना घरी सुरणाली म्हणून असं व्हायला लागले. थांबा थांबा जाताय कुठं? मी येतोच लगेच. थांबा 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 जाऊ नका पळू नका. मी सांगतो काय तुम्हाला. तर आपल्या वर्गातील मुलींनो आणि मुलांनो तर आपल्या वर्गातील मुलांनो आणि मुलीन. ए मंचुरियन ग बसायच काय? नाही तर का फटक्यात दात आणि ओटेक करीन. तर आपल्या वर्गातील मुलींनो आणि मुलांनो तर आज काय झालं माहित आहे का? काय झालं? काय झाले? मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था. भेलपुरी नाही रे. फिर मैं तो रस्ते से जा रहा था, शाळे को आ रहा था. तो फिर क्या हुआ? एका गाडीने दिला धक्का. धक्का? आणि त्याला मार मिळाला पक्का. ऐको मैं तो रस्ते से जा रहा था, शाळे को आ रहा था, गॉगल लगा रहा था. रस्ते से जा रहा था, शाळे को आ रहा था, गॉगल लगा रहा था. इसको फटके मिले तो मैं क्या करूं, इसको फटके मिले तो मैं क्या करूं. ए गुलशा उडामच्या बेंचवरन जातोय जा घेऊ. ए पहिल्यांदा बेंच आपलाय म्हणून उठायचं आणि कटायचं. ए गुलशा लाईक इतर काय नाही तर गाणं म्हणशील. मुझको फटके मिले तो मैं क्या करूं, मुझको फटके मिले तो मैं क्या करूं. ए गप्पे सौर्या तुझं नाव घेतलेलं नाही बरं का मी? माझं नाव घेतलं नाही मला माहित आहे की मला समजत नाही तू कुणाला म्हणतोस ती. तू शाळा सुटल्या भेट रे तू जाऊ. ए काय शाळा सुटलं गो? काय दाखव जात दाखव की. ए गुच्छ व्हायचं गुच्छ व्हायचं. बेंडकुळी बघितलीस का? बेंडकुळी बघितलीस का? हे बघ बेंडकुळी अल्ट्रा प्रो मॅक्स आणि हे आपला फॅमिली पॅक. पहिल्या दिवशी तिघांच्या बँगावर बसीन गुद मारून मरशिला. काय चाललाय गोंधळ रे? ए तुझं काय मॅटर आहे? हे तर विषय सिरियस झालाय. चल बाय. शेपड घालू पाहिलाय रे गुलशा. कुठली ताईडी गुड मॉर्निंग म्हणणार रे ताईडे सर सर सौर्या सर.
होतो अगं आपली भेट होईल असं वाटलं होतं पण एवढ्या लवकर भेट होईल असं वाटलं नव्हतं सर आम्हाला मी वाटलं नाही आपली एवढ्या लवकर भेट होईल ती अच्छा असा लागणार ए लय पुढे बोलायला लागलायस इकडे इकडे तू पण इकडे चल इथं उभा राहा ए लय बोलायला लागलायस लय बोलायला लागलायस लय बोलायला लागलायस हां हां लय बोलायला लागलायस हां ए ए काय झालं असायला सर शिंदे सर असं काय झालं का नाही आधी मारते ती आणि मग अंतदाराला होते ती त्या शिंदे सरांपेक्षा मी लय कडक आहे तू सर आहेस का मी सर आहे मला काय सांगायचं नाही बाहेर जा बाहेर जा चल बाहेर जा मूर्ख साले ए तू मला शिकवायला जायचं नाही आणि मी इथं बोलत असताना काय करत असताना कुणी हसायचं नाही आय गो तू या सरांच्या गाडी जरा आपल्या काढलंय बरं का मी सर आता आपल्या शाळेत आहे दाखवूयाच सराला ना आता सुट्टी द्यायची नाही मी प्रत्येकाचं नाव घेईन त्यांना फक्त हजेरी द्यायची आणि आपापले नंबर लक्षात ठेवायचे समजलं का हे होय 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 धरलेत धरलेत ढोल्या सूर बाहेर बिर यायचो थोड्या वेळ रंगतो ढोल नको नको थांबाच अरे तरी काय लागाय अरे बाकी ए मला पोटन वाका येत नाही गस नाही तीन नंबर आदेश कापसे प्रेझेंट चार नंबर ओंकार शिंदे ए हे घशात काय अडकलंय रे व्यवस्थित बोल की फुडून काढी ना दोन तास उन्हात उभा करीन काळे सर म्हणतात मला ए हे हे नाकातनं बोट काढ की बारीक केस हुई अभिषेक पिसाळ आलोय की ऐराला आलायस काय हा व्यवस्थित बोलायचं हा फंटर पहिल्या दिवशी खाल्ली का माती काय झालं हा मलाच विचारताय काय झालं म्हणून अरे पहिल्याच दिवशी अंगठे धरायला लावलेत आणि मला विचारताय काय झालं म्हणून आता दात काढायला काय झालं आता अंगठे धरणं आमच्यासाठी काय नवीन नाही शिपाई मामा अहो काय झालं माहितीये का आम्ही शाळेला येतो तू आणि या सराच्या गाडीला आम्ही झडकलो आता आम्हाला काय माहित या आपल्या शाळेतली नवीन सर आहे ती तिसरा आमच्यावर काढलाय आणि आम्हाला अंगठं धरायला लावलीत बरोबर धरा अंगठं आणि जरा वेळाने सराची माफी मागा आणि जाऊन बसा वर्गात काय हा आलो थांबा आता काय झालं शिपाई मामा मी काय म्हणतोय वर्गात तीच पोर तीच पोर काय नवीन ऍडमिशन आहे का नाही अरे गाव केवढं गावा शेजारी आहे तिच्या हायस्कूल त्यामुळे पट कसा मिळणार म्हणजे काय नवीन ऍडमिशन नाही तुम्ही अरे झाल्यात की पण पोरांची नाही पोरींचीच फक्त झाल्यात म्हणजे पोरींची नवीन ऍडमिशन झाली ती काय चाललंय हा गोंधळ म्हणजे पोरींची नवीन ऍडमिशन झाली ती झाल्यात झाडच ऍडमिशन झाली येतील हळूहळू पण गावात पोरी कमी आहेत आपल्या शाळेत बी पोरी कमी आहेत त्यामुळं असं काय केलं शिपाया ए अरे बाहेर बाहेर काय गोंधळ चाललाय रे शिपाया शिपाया शाळेचा अरे काय दर्जा बिर्जा काय ऐक नाही अंगठं धरा पांडू हे पांडू ओ सर अंगठं सोडल्यात म्हणून धरायला होतोय मी ठीक आहे मी हजेरी घेतोय तुम्ही गोंधळ करू नका शिपाई दर्जा आणि तुम्ही तुम्हाला अंगठे धरायला सांगितले ना अंगठे धरायचे अंगठे हा ज्योती वाघमारे ए डॉक्टर आहेस मी तू हा तिला इथं काही चिठ्ठी द्याली ना काय मूर्ख तुला ताप आणि मारून बस गले ए सौर्या बाबा खुर्ची गड सौर्या ही शिपाई मामा म्हणले शाळेत नवीन पोरींची ऍडमिशन झाली पण लगा अजून एक बी नवीन पोरगी दिसले नाही शाळेत पण आयला लगा येऊन तरी काय फायदा आहे तू लगा हिरो
पोरी संगीत विडत लागणार. हे तर आमच्याकडे कोण बघतंय तेव्हा. असू दे, आमचाला काय जन्मच वाळवंटातला आहे, आयुष्यभर नुसत्याला काय तडफडूनच मारायचं. चौऱ्या मग आलं की नवीन ऍडमिशन. वर्ग शुट्ट्या विके आपल्यावर आता या पहिला ना वेला. असो असो. तर स्टाफ स्टाफ मेंबर आणि विशेष करून झेंडे मॅडमना सांगण्यास आनंद होतो की त्यांच्या वर्गाची गरीब विद्यार्थिनींची पुस्तकांची आणि वह्यांची जबाबदारी ग्रामस्थांनी उचललेली आहे आणि तुमच्या वर्गाची जबाबदारी तुम्ही उचलायची आहे. ते काय करायचं तुम्ही ठरवा. ओ सर, झेंडे मॅडमच्या वर्गातल्या मुलांची पुस्तकांची वह्यांची जबाबदारी गावकऱ्यांची आणि आमच्या वर्गातल्या मुलांची जबाबदारी आमची. हो जागते सर. अहो काय म्हणतात सर, बरोबर आहे. अहो काय बरोबर आहे, आपण वर्ग शिक्षक त्या वर्गाचं म्हणल्यानंतर विद्यार्थी आपली जबाबदारी आपली. हो जागते सर. सर पुस्तक वह्यांचं म्हणतायत. अहो काय सर, तो मुख्याध्यापकांच्या अखत्यारीतला विषय आहे, त्या विषयावर मी काही इंटरफिअर करू शकत नाही. काय जागते सर, तुम्ही सदानकदा झोपलेलेच असता. अहो सर, काय सर म्हणतात ते बरोबर आहे. काय बरोबर आहे, आमच्या पण वर्गातल्या गरीब विद्यार्थ्यांसाठी बघा ना शब्द टाकून. शब्द टाकला नाही काय, शब्द टाकला पण त्यांनी नकार दिला, त्याला मी काय करणार. ओ मॅडम, तुम्ही जरा सरांना बोला की मी मगाधरून ऐकत होते सगळं बरं का, पण मी आता बोलते. सर मी काय म्हणते, बोला. गरीब विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तकांचा प्रश्न आहे ना, तर एकदा तुम्ही शब्द टाकून बघा ना. टाकला सर. हा काय टाकला. अहो शब्द टाकला. परंतु गरीब विद्यार्थ्यांच्या वह्यांचा प्रश्न सुटेल, पुस्तकांचं तुमचं तुम्ही व्हायचं आहे. मॅडम आता तरी खुश आहात ना. आता शाळेचं नवीन वर्ष आहे म्हणजे पोरं नवीन शर्ट नवीन पॅन्ट नवीन दप्तर घेतात आणि आपण काय करतो या, तीच दरवर्षी तो शर्ट तोच पॅन्ट तीच दप्तर. आपण लागा गरीब, ती गरीबच राहणार बरं का. काय गरीब गरीब म्हणतोस लागा. हो बघ, आपल्या शर्टाचं बटन तुटलं की त्याला पिन लावून तो शर्ट घालायचा आणि जर पॅन्टची चेन बसना तर त्याला मेणबत्ती रगडून पॅन्ट घालायची. ही मजा आणि वेगळीच आहे.
अरे सवरती माझ्या वेगळी आहे की र पण ही बघ की शाळेला जाणारी पोरं पोऱ्यांनी कशी नवीन कपडे घातलेत तसं आपल्याला काय घालू वाटतंय का नाही त्याची काय मजा घेऊ वाटतं का नाही आपल्याला अरे मस्त मला बी घालू वाटतंय पण घेणार कस अरे सोबऱ्या गाडीवरून प्रिया गेली जाऊ दे मग अरे येड्या जाऊ दे काय चल की पाटला करूया अरे पाटला करून काय करायचं अरे येड्या पाटला करण्यातच माझ्या असत्या बघा बघी करण्यातच माझ्या असत्या की तुला नाही समजायचं चल जाऊया अरे पाटला करूया म्हणतोस पण करायचं कशानं हे अर थांब थांब बॅटरी आला बॅटरी आला बॅटरी बोल बोले ना अरे तुझ्या आजी नाही ना आता गाडीत घालणार ना माणसांनी हॉस्पिटलमध्ये नेलो खवा अरे आता आम्ही येतो तब गिक थांबा माणसं होत्या अरे सायकल कसं जागतोय इथलं शेतात जाकी तुझं घर जवळ आहे ना हा हा जा जा सायकल तुम्ही काय सायकल मी परत येतो बरं का माझ्या बसू ढकल चुप आलो माझी रंगी ग विण्याची लाडकी रंगी अरे चल रंगे चल घरला जायला उशीर होतोय चल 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 कोण आहे रे विनू शेट ओ मुंबईचे विनू शेट कस काय बर का अरे काय मुंबईचे विनू शेट एवढी मोठे म्हस आडवाले दिसत नाही बाय तुला बरं झालं म्हशीच्या अंगावर पडली नाही तर माझ्या रंगीच्या बरगड्या मोडल्या असत्या ए विन्या तुझ्या म्हशीच्या बरगड्या मोडल्या असत्या आणि आमच्या घर राहिल्या असत्या विरू हा डोल्या ही बघ म्हशी बनलेलंय मुंबईची रंगी ए विन्या तुझ्या बाळा तर अशी रस्त्याच्या मध्ये आणलेली का मस माझ्या बाळाने का तुझ्या बाळा अशी सायकल मध्ये आणली होती एक काम करूया पोरस बोलूया आणि ह्याला फोडूया आपण फोडायचं नाही ह्या शिंड्या सुटूया ह्याला नाही लय मस्त आल्या ह्याला आता नाही रात्री जाडोल्या पडलास विर नाही अगो मस आहे का नाही यायला झाल्या मग तुझी कास बघितली पाहिजे का नाही किती दूध दिते ती त्यासाठी आम्ही खाली बसली कुठं आहे मस ही काय मस अग सुरके ह्याला मस बी दिसना झाल्या बघ सौर्या हे आपल्याला म्हणते मस दिसना झाले यासनी बघ की एवढी मोठी मस यासनी दिसना ए माकड तोंडाच्या मस गेली का वाज अगदी छान पडले ती उचल आणि भर दाब करत सौर्या तिला काय शांत दप्तरात भर म्हणली कस काढलं चित्तर टकलाय वाल्याच एक नंबर एक नंबर बोलशा टकलं म्हण कसं हसतो माहिती का कसा बघा थँक्यू सर सांगा हे माझं चित्र कुणी काढलं कुणी काढलं माझं चित्र खाली माना करायचे नाहीत चित्र कुणी काढलं ते सांगायचं ए ए ए गुलशा उठून बरा उठ सांग सांग कुणी काढलं चित्र मला काय माहिती तुला का माहिती अरे वर्गात असतोस ना तू बस तुला नाव आलंच पाहिजे सांगायला सांग कुणी काढलं चित्र त्यानं काढले ए उठ उठ इकडे इकडे ये इकडे समोर ये तुला काय संस्कार वगैरे आहेत नाही रे हा सरांचं चित्र काढतात पिंगल टवाळी करताय हा हे बघ ते कापड घे कापड घे ते पूस चित्र रे बा ते केस पण पूस इकडे बरं त्याचे तर बोस आणि त्याचेच बोस बोस मूर्ख साला तुला आई वडील हे शिकवतात ना रे चल बस का नाही बस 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 का
माझी चेष्टा करताय हे बघा, माझ्या वाट्याला कोणी जायचं नाही. एकाएकाला तास तासभर उन्हात उभा करेन. ए ए ए गुलशा, ते छातार कशाला उडे ठेवत रे, बटन घाल की बटन तुटले. ए अरे किती दिवस झाली शाळा सुरून, एखादा नवीन शर्ट घेता येत नाही. नवीन शर्ट नाही घेतला तर जुन्या शर्टला बटन लावायचं, आणि तेही नाही जमलं तर पिन लावून यायचं. एवढं कळत नाही सर, आता बटन लावायचं म्हटलं खालची बटन काढावं लागते का? अजिबात दात काढायचे नाही, अजिबात कुणी असायचं नाही. मूर्ख आधी का सर. छान या, एवढा उशीर का? म्हशीला थडकलो. ए ए हसायला काय झालं रे? नाही सर, म्हसुजीने आम्हाला थडकली. तुम्ही दोघही त्याच लायकीच आहे. इकडे या दोघं पण इकडे. छडी धर, धर छडी. धर धर धर. चुकवायचं नाही, चुकवायचं नाही. धर धर. मूर्ख, काहीतरी कारण सांगताय. हे बघा, ज्यांनी कुणी या वर्षाची पुस्तक नवीन घेतली नाहीत त्यांनी उठून भरायचं. ए तुम्ही का उभं राहिला रे, बसा खाली. आम्ही पुस्तक घेतले नाही त्या. छान, म्हणजे याही बाबतीत तुम्ही मागे जात का? आणि काय रे, तुम्ही एवढ्या मुलांनी पुस्तकं घेतलेली नाहीत. अरे आमच्या वेळेला 15 दिवस शाळेच्या अगोदर आम्ही पुस्तकं घ्यायचो. तुम्हाला शाळेचं काही महत्त्वच राहिलेलं नाही बघा. हे बघा, उद्या सगळ्यांची पुस्तकं पाहिजेत हो मला, आणि मी तुम्हाला नावं देतो पुढच्या वर्गातल्या मुलांची. त्यांच्याकडून पुस्तकं खरेदी करायची आणि उद्याच्याला सगळ्यांनी घेऊन यायचं, समजलं का? आणि जर कुणी पुस्तकं नाही आणली मी त्याला बसू देणार नाही. उन्हात एक तासभर उभा करणार आहे मी. ह्याचा एकदा अशी बाजार, मग 10 बाय 10 चौकातच. बाबूराव कॉंग्रॅच्युलेशन. कर अरे व्हॉट्सअपला पोस्ट बघितली, बाबूराव झाला 6व्यांदा पास. धन्यवाद धन्यवाद. अरे बाबूराव, लोकांना 6 वर्षातनं पास झालाय, गावात एक कटआउट लावून टाकी. ठीक आहे, जुळणी चालू आहे. हा पुस्तक एकूण कटआउट? हा मग 6 वर्षाची पुस्तक आहे ती. अरे पण बाबूराव, 6 वर्षातून पास झाला कसा? अरे भावा तुला सांगतो, कानवळ सरांची सगळी माझ्यावर कृपा आहे बघ. सर आता रिटायर होणार होत, जाता जाता काय तुझं पाप माझ्या मानगोटी येऊ नको असं म्हटलं सर, म्हणून मला पास केला बघ. पण मी पास झालो डोल्या, पण तुझा अवघड आल्या काजा. अरे अवघड आहे म्हणूनच तुझ्याकडे आलूया. अरे आम्ही सगळ्या गावात फिरलो, एका सुरी पोरनं आम्हाला पुस्तक दिली नाही ती. मग आमच्या डोक्यात एकच नाव आलं, बाबूराव. बाबूराव म्हणून तुझ्याकडे आलो बघ. लगा ही पुस्तक आम्हाला अर्ध्या बाजून दे की, अरे रोख पैसे देतो तुला. अर्धा माझ्या किशीत आहे तर अर्ध्या किशीत आहे. पुस्तक नक्की घेणार आहे कोण? अरे कोण म्हणजे आम्हीच घेणार आहे की. अर्ध्या पुस्तकाच पैसे हो देणार आणि अर्ध्या पुस्तकाच पैसे मी देणार. तुमच्या बापानं अशा शाळा शिकले होते का? माझं अर्ध तप गेलं तेव्हा कुठं आत्ता पास झालोय. तुमच्या अशी कितीतरी तप गेली तर तुम्ही अशानं पास व्हायचं नाही. अरे आम्ही कशाला तप घालवतोय, तू आम्हाला पुस्तकं दे आम्ही बघतो काय करायची. हा आणि ती बी निम्याबादीन. ए निम्याबादीन नाही, 6 वर्षाची पुस्तक आहे ती. ती पण खटखटीत. पाऊनबादीन घ्यायची असली तर घ्या. चौरे कॉप्या करून पुस्तकाच्या पार चेंदे वाटवले असतील. पाऊनबादीत नाही, अर्ध्या बाजी देत असते का बघ. हे लगा अर्ध्या बाजीन दिग लगा. हा दिगी पुस्तक किती घाण झाली बघ. 6 वर्षाची पुस्तक आहे ती. अरे तीच म्हणते मी, 6 वर्षाची पुस्तक आहे ती, 1 वर्षाची नव्हे. ठीक आहे लागा दी. नाही चौकात कटआउट लावायचा हिच्या जीवाव. पाऊनबाजीने घ्यायची असली तर घ्या, नाहीतर घरी आला. ठीक आहे. अरे वा पैसे किती झाले? काय निम्याबाजीन काय होतील ते आणून दे परत. बरोबर जाते मी. ए सुरके थांब, तुझं काय म्हणणं? आमचा अगोदरच व्यवहार ठरलाय, ठेव ते पुस्तक. ए चोंबड्या, पुस्तकाचा मालक काय बोलला नाही, तुझं काय आहे मधीच?
काय लगा बाबूराव बस्तरी केल्यास लगा ढोल्या तू पुरींचा ड्रेस घालून येतोस का कर आता कॉप्या कराय पॉकेट घेतले होते ह्या वर्षी त्या दिवशी तू माझ्या दोघांनी 10,000 रुपयाला काय यार इतके दिवस मुंबईवरून काम करून आलोय आणि घरचे पीठच काढायला लावतात मला फार किंमतच काढतात माझी यांना काही लायकीच नाही माझी हाय हाय विनी हाय ढोल्या ही पट्टी पाडायची बरं का चल ओ विनुषे नाद तुझे लाईथे काय मुंबईचे विनुशेट कसं काय बरे गा मी मस्त आहे काय इथं कसं आओ विनुशेट आता तुमच्याकडेच येत होतो तर चौकात माणसं काय म्हणते ते माहितीये का विनिया 2 वर्ष मुंबईला गेला आणि मुंबईत शटल पण झाला आणि इकडे येताना विनय शेटच म्हणाला होय आणि ऐक नाही आपल्या गावातलं ते वशदा वेग नाही त्याच्या दुकानातला ऋतिक रोशनचा फोटो काढून तुमचा लावायचा आहे असं म्हणत आणि मी ऐक नाही तुमचा फोटो माझ्या टीपीला लावणार आहे आणि मी ऐक नाही इंस्टाग्रामला अपलोड पण केला असू दे असू दे बरं ते सगळं सोड तुम्ही माझ्याकडे काही काम तर नाही काढलं ती आपली श्रेया आहे का नाही आपली श्रेया आपली श्रेया तायडी दीदी माझी श्रेया दीदी ती कुठं आहे हो इकडे इकडे काय श्रेयाचं काय मला सांग तुझी पुस्तक आहे ना ती आम्हाला पाहिजे ती मी नेहमी बाधी ना रोख पैसे देणार आत्ता किशात आहे ती ही तुम्ही आहे ती श्रेयाची पुस्तक तुम्हाला ते बी निम्म्याबादी ना अरे काय पिसाडलं कुत्रा चावलं काय मला पुस्तकं कोणाला द्यायची एवढी अक्कल दिली की देवानं मला आणि ती पुस्तकं तुम्हाला देऊन पुस्तकांचा अपमान करून घ्यायचंय का मला निघायच ना विनय तू आमचा अपमान करतीस बरं का लक्षात ठेव मुंबईचे शेट विनू शेट ऋतिक रोशन हा ऋतिक रोशन विनिशेट द्या की पुस्तक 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 राड विनय अरे प्रिया ये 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 हाऊ आर यू मी मस्त श्रेया आहे का घरी श्रेयाच काय मला सांग काय काम आहे माझ्याशी बोलायचं नाही का तुला श्रेया मला ना गेल्या वर्षीचे पुस्तक देणार अच्छा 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 म्हणजे सकाळी तिने पुस्तकं काढून ठेवली होती ती म्हणत होती कोणाला तरी द्यायची बरोबर मग तू जा की घरी मी पोचवतो तुझ्या घरी पुस्तकं पण ते पैसे हा तू त्याचं टेन्शन नको घेऊ मी घरी येऊन पुस्तकं देतो काय ते बघूया आपण हा पण नक्की पोचवा हो नक्की जात बर अरे काय करायला लागलाय काय करायला लागलाय ह्याच्या आईला इनाचन बाबूरावच्या पुरी बघितली की पिघाळती ती ह्याच नाही ना एक दिवस दोघ मिळून फुड हे फुडी लागती कसले ती आपल्याला आवडतील का कसले म्हणजे काय जहागीरदार आहे तुम्ही आणि आपली काय गावात गँग नाही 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 एक दिवस प्लॅन करूयाच चल चल ही प्रिया इथं कशाला थांबल्या होय रे अरे जाऊ दे लोक आपल्याला पुस्तकं भेटणार होती ही गेली पुस्तकं घेऊन चल आपण जाऊया होय की सर्व जायचं बरं का होय सवरत थांब ना का ग श्रेयाची पुस्तक न्यायला आलं होतं का होय आलतो की पण तो आता तुला पाहिजे होती का पुस्तक ह्याला नाही आम्हा दोघांना पाहिजे होते सौरभ मी तुला विचारते तुला पाहिजे होती का पुस्तक होय पाहिजे होती की सकाळ सगळं गाव पालत घातलं सगळ्या पोरांची पुस्तकं गेली आम्हाला वाटलेली हीच पुस्तकं भेटतील
पण ती पण पुस्तक तू घेणार आहेस. सौरभ नाराज नकोस, विनयने मला पुस्तक दिली ना की ती मी तुला देते. हा आणि तुला मला मिळतील कुठून तरी. अग पण अग बिग काय नाही, ए तू दे ग पुस्तक, तुला मी सकाळी पैसे देतो. सौरभ तू ये सकाळी घरी आणि पुस्तक घेऊन जा. बरोबर चालते, येतो सकाळी. थँक्यू बर का प्रिया. मॅडम काय प्रश्न उत्तर चाललेत काय? प्रश्न उत्तर विचारते काय बोलायचं होत का? हो बोलायचं होत, पण ऑफिस मध्ये या मग बोलू. मॅडम चीटिंग झाली, चीटिंग. वैताग आलायला का ह्या शाळेचा, ह्या युनिफॉर्मचा, ह्या शर्टचा आणि पॉट बी जाम झालंय. अरे जरा कमी खात जा की. अरे कमी कुठलं, तवा पाचच चपात्या खाल्लेल्या, त्या कुठे गेलेत असतील त्यासले मी कळेल नसेल. अरे दोल्या का होतो माहिती आहे का, ज्या वेळेला मॅडम आपल्याला प्रश्न विचारते आणि आपल्याला उत्तर येत नसते ती आणि सगळ्या वर्गा पुढे आपली इज्जत जाते, तवा असं होतंय. अरे हसतेस काय, लागा ढोल्या आपल्याला अभ्यास केला पाहिजे लागा. अरे पोरी कसली उत्तर देत होत्या, होय की लागा तो बी उत्तर दिलोस की दोन तीन वेळा. अरे दोन तीन वेळा दिलो, पोरी चार पाच वेळा. होय लागा, बरोबर आहे. म्हणून म्हणते ढोल्या आपल्याला अभ्यास केला पाहिजे. आपल्याला बाबा त्या अभ्यास बिभ्यास जमायचं, तू येतो बघ. हे ढोल्या अरे येडास काय तू, अरे तू जर अभ्यास करायला लागलास का नाही आपलं सर तुला वर्गाचा मॉनिटर करणार. अरे सगळ्या पोरांवर तुझंच कंट्रोल रे. ए अली बस ए उठ ना ग, पुरी पुरी गणित घेऊन तुझ्याकडे येणार. ढोल्या एवढं लागा गणित सोडवून दे की अशा सगळ्या पुरी म्हणणार. अरे पोर ढोल्या लगा लगवीला जाऊ का? अरे अरे नुसता वट वर्गात नुसता वट. आई शपथ लगा बारीक ही सगळं, पण विषय काय एक लागा गोल पुस्तक ना. अरे माझ्याकडे आहे ती पुस्तक. अरे पुस्तकाचं नाही मग ते काय होते माहितीये का, पुस्तक समोर घेतलं का नाही ती अक्षर आहेत ना
माझ्या पुढे डान्स करायला लागते. डॅन कट डॅन डॅन कट डॅन डॅन कट डॅन डॅन कट डॅन. आणि माझं डोळा आहे ती कला आपोआप सरकत जाते ती. आधी सगळा बट्ट्या बोलूच होते. अरे ती बघ आपल्यावर घातल्या पुरी. अगं होय अभ्यासात सांगत होत पण आपल्याला लय उशीर झालाय का नाही. घरी जाऊन अजून तासाला जायचंय ग. चला चला लवकर. ऐकलंच का? लव ऐकलं पण काय करायचं? जाऊ गी. चल डोल्या माझ्यासाठी बापूची पट्टी पाडायची. मग तू काय एवढा उठावा झालास? राग उठावा झालास म्हणजे तू काय एवढा भेटायस? राग पट्टी माझ्यासाठी नाही तुझ्यासाठीच पाडायची आहे की. आता क्लासमध्ये कोण आहे माहीत नाही. प्रिया आ आ आ प्रिया आहे क्लासमध्ये. हा पण तुझं तरी काय नाही ना. ए सौर्या तू दिसतुला हिरवानी हितामी झिरवानी. आता आमच्या तोंडाकडे कोण बघायला येतो? तसं म्हणू पण अर्ध्या पुरी ते एकदाच बघते. खरं सांगते आयुष्य आता उद्या बसत तोंडाला ठेव आणि केसाला फिरण लावून लावून येतो. पण समोर आहे तू असं उगत काहीतरी बोललो बर का. मला रात्रीची झोप लागत नाही. परत झोप लागत नाही. रात्रभर स्वप्नात तीच येत बसतोय. ए सौर्या ती सगळं जाऊ दे. पण आपल्याला क्लास जॉईन करायचा आहे आणि बापूची पट्टी पाडायची आहे. कोणाची पट्टी पाडाय चाललंय बापू? बरं झाला आला बस सांगतो कोणाची पट्टी पाडायची. पडल्या बापू आम्ही शाळेत नेत होतो ना तव्याची पट्टी पडल्या. कुठं पडल्या सर? अरे पोरांनो पट्टी घावल तेव्हा घावल. आता जरा अभ्यासाकडे ध्यान द्या की. अहो बापू आमचा अभ्यासाचा विषय चाललेला म्हणजे मधलंच पट्टीचा विषय निघाला. विषय कसा चाललाय की आमचं सर आहे ते का नाही की आम्हाला काय म्हणतं? तुम्ही अभ्यासात हुशार आहे सर. तुमची प्रगती पण आहे बरं का. पण जरा शैक्षणिकदृष्ट्या जर इकडे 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 तर जरा शैक्षणिकदृष्ट्या जर बघितलं का नाही तुम्ही जरा अभ्यासात कमी पडताय सर. त्यासाठी आहे का नाही वेगळा मार्ग कुठला तर वापरला पाहिजे. वेगळा मार्ग हाय की कुठला कुठला? हो का सकाळी लवकर लवकर उठायचं. सातला क्लास असते. सकाळी लवकर लवकर उठायचं अनुषपोटी पुस्तक हातात घ्यायची आणि थेट आंब्याच्या बागेत जायचं आणि आंब्याच्या झाडाखाली अभ्यास करत बसायचं. संध्याकाळी घरी यायचं रगडून जेवायचं आणि परत अभ्यासाला बसायचं. म्हणजे काय होईल माहितीये का? तुम्हाला कांचा बी प्रश्नच मास्तर विचारते धडा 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 उत्तर द्या चाल तुम्ही. ए सोबर मी चाल मला लाग. अहो बापू आमचं सर काय म्हणतो तर माहितीये का? सर म्हणत होत की तुम्ही क्लास लावा. ए पोरांनो क्लास लावून कुठे प्रगती होत असते? आरती नुसता पैसा उकळायचा धंदा झालाय. मला एक सांगा आपल्या देशाचं बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली का नाही? त्यांनी काय क्लास लावला तो? त्यांनी अभ्यास केला केला का नाही? म्हणून ते मोठे झाले. आपल्या देशाचं मोठं बॅरिस्टर होऊन गेलं महात्मा गांधीजी नाही का नाही? त्यांना काय क्लास होतो? आपल्या देशाचे मोठं शास्त्रज्ञ झालं अब्दुल कलाम. त्यांनी काय क्लास जॉईन केला वैद्य बाबासाहेब आंबेडकर नाईंटीच्या खपाखाली अभ्यास केला म्हणून त्यांनी आपल्या देशाची राज्य घटना केली लिहिली का नाही? लिहिली का नाही? तुम्ही काय सांगताय मला क्लासच? तू बस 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 एक मिनिट बस ऐकून घे माझं मग उठून जा. अरे तुम्ही मनापासून अभ्यास केला का नाही? ग्रामसेवक तलाठी असं काय बी पद मिळेल बघा आणि रगड पैसा कमावचा बापू. मग जाऊ द्या बस क्लास. नाही नाही अजिबात नाही. मग तलाठी ग्रामसेवक अति होणार की त्यांनी अभ्यास केल्यावर
क्लास लावून नाही मला सौर्या लागो लाईट गेली गर जा उठ आतन दिवांचा जा कर अरे त्याला टिग्राम सेव व्हायचा आहे दिव्याच्या उजेडाचा अभ्यास केलाच पाहिजे क्लासला जायचं नोले चला अरे तू इकडून कसं काय आला तुझं घर इकडं आहे ना अरे आमच्या शेजारची तानू म्हातारे आहे ना ती राहिले चुमडी तिला मला एवढ्या पाटत जाताना बघितलं नाही लगेच आमच्या बापूला जाऊन सांगल मग मला दे म्हणजे बापूला टांग मारून आलेली दिसते जाऊ अरे जायचं आहेच की अरे पण फीच काय करायचं आहे फीच आपण काहीच बोललो नाही अरे फीच काय घेऊन बसलाय सांगायचं सराला घेतो दोन दिवसात म्हणून अरे हे झालं दोन तीन दिवसाचं त्याच्या पुढे काय करायचं मग अरे टाकायचं मारून कोणाला तरी हा मारून अरे ढोल्या काय बोलतेस अरे म्हणजे एखादा बारुड व्हायचा आपल्या काय पाहुणे पण काही कमी आहे ती सांगायचं सरसने आमच्या घरचे पप्पाची कोणतर वारले ती मातीला गेलेत तीन चार दिवस काय येणार नाहीत आमच्याकडे बी काय पैसे नाहीत दीत पप्पा हा आणि सौर्या तू आहे ना फी बीच काय अजिबात टेन्शन घेत जाऊ नको आपल्याला प्रिया मतवायचे आणि आपल्याला काल कळलंय या पोरी ज्या हुशार होत्यात त्या क्लासला गेल्यावरच हुशार होत्यात शुपूत आयला तर आता काय पण इकडे जाय चल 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 ढोल्या बापूजी तावडीत गावला असतो ना लय मार खाल्ला असता ए अरे बापू तुझे माझा काय संबंध आहे तुलाच पडला असता आमच्या बापूच तसं नसतं या जे माझ्यावर आहे ना त्याला पहिला हंत चल बाबा चल भाऊ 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 पहिल्या दिवशी दर्शन झालं अधिक चार कंसाचा वर्ग सहा अधिक तीन कंसाचा वर्ग आठ अधिक चार कंसाचा वर्ग नऊ अधिक पाच कंसाचा वर्ग हे जे मी चार उदाहरणं तुम्हाला दिलेले आहेत हे उदाहरणं आपली आपली वही काढून लिहून घ्या बरं सर्वांनी आणि लिहिल्यानंतर हे उदाहरण आपल्या वहीमध्ये लिहिल्यानंतर आपण ज्यावेळेला घरी जाल त्यावेळेला हे उदाहरण सोडवत असताना तुम्हाला थोडी तीळ मात्र जरी काय अडचण आली तरी आपण उद्या आल्यानंतर मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं हे गणित सोडून दाखवतो चालेल काय रे क्लास आहे धर्मशाळा आहे विचारायची काय पद्धत वगैरे आहे का नाही ऑफिसर नवीन ऍडमिशन आहे नवीन ऍडमिशन आहे का या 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 आता गणिताची जी मुलं आहेत त्या विद्यार्थ्यांनी घरी जायला हरकत नाही तुम्ही आता घरी जा आणि हो रे इंग्रजीचे इंग्रजी तर थांबा नवीन ऍडमिशन दोघं जण पुढे या रे या पुढं काय सर तुम्हाला फीस भरून घ्यावी लागेल आज क्लासची फी होय देते की दोन दिवसानं अरे मग दोन दिवसानंच क्लासला यायचं आज कशाला आलाय अहो सर आमची घरची काय म्हटलेत माहिती काय म्हणले आधी क्लासला जावा क्लास कसा वाटतोय बघा सर कसं शिकवतेत बघा मग फी द्या अरे कसा वाटायला ती काय नवरी बिवरी तिथं लगेल लावायच्या क्लासमध्ये तुझ अहो सर माझं लग्नच कुठं लगेच काढतंय क्लासमध्ये टप्प्याटप्प्यानं फी देतो की टप्प्या ए टप्प्याच्या मग टप्प्याटप्प्यानंच क्लासला यायचं दोन दिवसांनी नाही उद्या सकाळी येताना फीस घेऊन यायची तुम्ही बघताय ना क्लासची अवस्था आपली क्लासची मुलं बघताय ना
तरी पण मी कमी पैशामध्ये क्लास चालवतो की नाही? अवसर तुम्ही कमी पैशात क्लास चालवताय मंत्री चालू नाही. अरे मग एवढं तर समजते ना मला. म्हणूनच उद्या येताना आई बाबा कोण येताना फीसचे पैसे घेऊन यायचे तरच क्लासला यायचं. ठीक आहे, चला चला निघा, चला उद्या येताना फीस घेऊन या, चला निघा. तर मुलांनो आता इंग्रजीचे पुस्तक उघडा, हां काढा पुस्तक. चला मालबारी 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 या तिकडे ताजी ताजी कोथमीर वडा करून खावा. काय चला ताजी कोथमीर ताजी कोथमीर चला घ्या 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 ताजी कोथमीर घ्या आणि वड्या करून खावा. चला मिरची कशी मिरच्या 20 रुपये पावस राहते देऊ का भाजी द्या खाऊ घ्या की पावसरी जन दिनताय त्या भाजी द्या. चला मालबारी मालबारी चला या इकडे ताज्या ताज्या मिरच्या तिकड जा. चला घ्या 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 ताजी कोथमीर ताजी कोथमीर चला या अक्का. डोल्या लगा माल खपायला लागला तासाभरातच मोकळ होईल बघ. होय की लागा सौऱ्या सौऱ्या पैसे किती झालेत बघ. बरंच पैसे झाले ती. डोल्या तू वरड तुला माल खपूया माझी पुढल्या 2 महिन्याची पिंपी निघत. वरड वरड. अरे मी वराड तू जरा पाणी बिणी मारकी धरते भिंडी भिंडी शुद्धी होई होती गे. हा चला इकडे मालबारी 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 ती शुकत मिळाल्या. चला ओ ताई या इकडे जरा कांदे बिंद घ्या की. चला आयत या शिकत बिरजो वडे सौऱ्या वर्गातले पोरे आले तोंडलं पण लवकर. ए डोल्या घरचं खानकन पोट फुटाय लागलं की तरी सुद्धा बाजारातली कोथिंबीर खायची होय. आम्हाला कोथिंबीर खायची बी नाही इकायची बी नाही. पुढे जावा. ओ बटाट बस दिलं. अहो बटाट द्यायच नाही तर ते असंच ठेवलेत. कशाला मांडले बाजारात. पुढे जावा पुढे जावा. कळतंय आम्हाला तुम्ही कशाला सांगायला चल गवाने असले काही कायच नाही उघड कानावर करून बस ते आपण जावा दुसरीकडे. दुसरीकडे नाही तिसरीकडे जावा आपण. इथं काय येऊ नका. गेली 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 त्याला मालवारी माल. सौरभ तोडकी ताजी आहे का? कितीला किलो? 50 रुपये किलो. ए अरे 50 कुठे 30 रुपये किलो आहे ती. ए 50 नाही. अरे तू विसरलाय 30 रुपये आहे ती. 1 किलो देखी देतो की. पैसा असू दे. आपण 20 रुपये माघार दिले पाहिजे. क्लासची फी भरण्यासाठी करतोय ना तू हे सगळं. ठेव पैसे. प्यार होता है दीवाना सलम जब हम यहाँ से कहा जाए हम तेरी बाहों में मर जाए हम. सौर्य मला आहे ना फक्त लगा शाळेत जातानाच भारी वाटतं बरं का. असं का? अरे असं का म्हणजे आता आपण जो तयावर जातो का नाही तळ्यावरच पांढर बघ तरगत असताना आपल्या मनाला कसलं भारी वाटतंय. तसंच आहे का नाही मला शाळेत जाताना चालत चालत ना पांढर बघ त्यांना बघून माझ्या मनाला लईच भारी वाटते. पण आहे का नाही
फक्त शाळेच्या गेटपर्यंत शाळेच्या गेटपर्यंत काढ त्याला काय शाळेत गेलं का नाही त्या शिक्षकाला त्यांचा सारा तोंड बघून माझं लागा टोचकच आउट होतंय पहिला का माझं मित्रच होतं बरं का सोमऱ्या आपले पैसे आहे ना लागा सायकल पाहिजे होती सायकल कशी पाहिजे जर आपल्याकडे सायकल असते तरी चालत चालली पांढर बघा येते का नाही त्यांच्या मंद कसं झुम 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 करत गेलो असतो तुला येणार सायकलीला कुठं पाहिजे मारत बस तू आपल्या पशी के टी एम बुलेट असल्या घोड्या पाहिजे मला लगेच गिअर टाकला हे बस माग बस घे टाक घेटा सर ही कॅटरीना कॅप होय अरे चांगली दिसते गिरे होय सर व्हॉट्सअप नाही काय सर मी त्याचा नंबर देतो आणि मग तुम्हाला सेंड करतो बरं बरं ठीक आहे का सर हे बघा ना ही माधुरी दीक्षित तुमच्याजवळ यायची पांडू मी काय एवढा वयस्कर दिसतो का नाही नाही सर नाही नाही तुम्ही असं करा ही आलिया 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 हो आलिया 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 म्हणजे म्हणजे सर आलिया आलिया हा आलिया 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 पांडू काहीतरी दाखवू नकोस रे मूर्ख कुठला काहीतरी आपलं दाखवू दे असं दे असं दे सॉरी हा सर पण आजीने थोडा उशीरच झाला असू दे ओ महिलांना थोडी सूट असते पुरुषांचं काय वेळेत आले तर बघा शपथ अहो जागते रहो साहेब हा सर तुम्ही बोलत राहा तुमच्या प्रत्येक बारीक सारी गोष्टीकडे माझं बारीक लक्ष माझा मन बुद्धी आणि मेंदू इतका तंद काय ना तुम्ही फक्त सर इंटिमेशन देत राहा मी ऐकतोय सर बर चला सगळ्या टीचर लोकांनी ज्या विद्यार्थ्याच्या वह्या अपूर्ण आहेत त्यांना पूर्ण करायला सांगून त्या वह्या ऑफिसला जमा करायच्या आहेत हो सर त्यांचं काय ओ जाती सर तुमच्याशी बोलताय हो मॅडम मी ऐकतोय चित्रपटाच्या विषयाचा जो काही मुद्दा असेल तो क्लिअर करू आपण उद्या ठीक आहे झोपा तुम्ही अहो त्यांच्या कशाला विचारता पांडू तू तरी का नाही फर्स्ट क्रमांक असतो त्यांचा आणि तसे माझेही विद्यार्थी फार आज्ञाधारक आहे कारण माझा विद्यार्थ्यांना त्रास नसतो आणि विद्यार्थ्यांचाही वरण नसतो हो कसा असेल तुम्ही पहिल्या तासापासून झोप काढणार त्रास नसणारच झाली बेल द्या हो सर सर धन्यवाद संपली मीटिंग सर धन्यवाद हो हो धन्यवाद असू दे असू बर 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 असू दे गुड आफ्टरनून थँक्यू सर हा सुविचार कुणी लिहिलाय रे ए शांत बसा कोण बोलला रे बोरक कोण झोपायला का तुला हातरून टाकून त्याला घरी जाऊन झोप जा बोला काल बाद आपलं काय ठरलं होत आणि सर तुम्ही बोललेला की ग्रुपाटाच्या वया जमा करून घेऊन तपासणार बोला पण उरलेला धडा आहे ना अर्धा ते आपण उद्या घेऊ
घरपाटात कोणी कोणी गेलाय रे हात वर करा. अरे काय मुलींचंच हात वर ज्यादा दिसते. तुम्ही काय रे घरची चक्र मोडून येताय, अभ्यास करता का नाही? हा कशाला आहे बापाला बुडवताय? चार मसर घ्या लावा आणि मसर राखत फिरा. तुम्ही काय तुमच्या जिंदगीचा अर्थ नाही ते बघा. मुलींची संख्या तुमच्यापेक्षा हात वर केलेली ज्यादा दिसत्या, म्हणून तर प्रत्येक क्षेत्रात मुली फुडा येत्या. खाली करा रे हात आणि कॅन्चश केवलम गादरान वर्धनते. संस्कृत येत नाही का तुम्हाला? गाडवाला उकंड्यात ओढायची सवय ती सवय. त्याला किती जरी त्याचा घोडा बनवायचा प्रयत्न केला तर तो घोडा होत नाही. गाडव ते गाडवच न पुढं ग्रहपाठाच्या वया शाळेत गोळा केल्या जाणार नाहीत. ऑफिसमध्ये तुम्हाला घेऊन यावं लागणार वया. आणि ज्याचा ग्रहपाठ कुणाचा पूर्ण नसाल त्याला मी तोंडी परीक्षेत चाचणी परीक्षेत मार्क देणार नाही. नापास करणार त्याच वर्गात. दाढी निशा येस तर बसवणार एकाच वर्गात. लक्षात आलं तुमच्या? बोला ए बोला. लगा लक्ष कुठं आहे तुझं? तो वर्गाचा सेक्रेटरी आहेस बा. ग्रहपाठ कोणाकोणाचा अपूर्ण राहिला आहे त्यांचा पूर्ण करून घे. आणि जे कोण दंगा करेल की नाही त्याचे नाव लिहून घे आणि मला उद्या दाखव. काय माझ्या डोळ्यात एक काय झालं आहे, त्रास व्हायला लागला आहे मला. जरा मी आराम करू, दंगा करून देऊ नको कोणाला बा. वय रा तुझी वय झाली कम्प्लीट? माझी हा आपल्या कधी कम्प्लीट असते काड की वय आणि खराड काहीतरी बघशील काय तरी. सौर्या हिची डिकी आपल्याला वय दिली जात. अरे नाही ती देणार ले भाऊ खाते ती मला माहिती. सर पण तू मार्क देणार नाही मग कसं करायचं? कशाने नोट घेते तेवढे? उद्या विसरते सगळे. उद्या बघ कसं म्हणते, अजून चार दिवस घ्या. मी तर नव्हती राहिले मग कोण लिहित एक काम कर की आता प्रियाच्या वय कम्प्लीट झाले त्या तुला मागून बघ की ती तुला दिली पण. अरे ती वही दिली मला पण सर आहे की पुढं. अरे सराचं काय सर झोपले गोराय बी लागले. सौर काय रे सौर शुक्र पाड्याची कुठे जाणार ना? माझं पूर्ण काय झालं मला ती की माझं राहिले. अरे पण अगं ती की तुला लगेच उद्या होईल प्लीज प्लीज ती की. बरं देते पण तसं काय क्लासला तर मी नक्की घेऊन नक्की देतो तुला. आणि कुणाबरोबर बोलतोय? अरे भावा तुझ्या भावाचे किशा आहे ना याला कळलाय मग काय म्हणते ते. अरे अर्धा सांगते आवाज बंद करा. ग्रहपाठ पूर्ण पाहिजे मला उद्या. वय राहत ग्रहपाठाच्या वयाचं काय करायचं? असं दिल की त्याने घेतली दुपारी वय त्या पिया करून पण लागा ती दिल का आपल्याला? अरे दिल की खास दोस्त आहे तो आपला. वय वय अरे सौरभ अरे जाडे ढोलू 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 सौरभ यांचं काहीतरी काम आता मामा दिसते बर. अरे काम कसलं काम नाही काम नाही ढोल्या तुला का लय हळू बोलतोस. अरे त्या ग्रुपपटाच्या अरे ग्रुपपटाच आधी वाय कम्प्लीट करा बरं का सुर म्हणली ती मार्क देणार नाही. आणि आमचा तर काही विषयच नाही आम्ही अगोदर पासून हुशार आहे. तुमचा विषय अवघड आहे बरं का? तुम्ही गांडा आहे तुम्ही वय कम्प्लीट केलंच पाहिजे त्या.
त्यापेक्षा आहे का नाही तुम्ही तुमच्या घरी वही कम्प्लीट करा आणि आमच्या घरी वही कम्प्लीट करतो आणि सौर मी बाय काहीच म्हणू नको गप घरी जा आपला सौर यांचा आहे का नाही आपल्याला वया मागायचा प्लॅन होता बरं का तर पण पोलीस नाही गोंडून वया आणते आणि ती आपल्याला गंडवायला लागली ती ढोले अरे काय करायला लागलीस अरे काय करायला लागलीस म्हणजे आता प्रिया ना आपल्याला गुरुपटाच्या वैद्यून आपल्या अक्षरचं झड पाडलाय आता आपलं झड काहीतरी तुझ्या पाडय गे सौऱ्या पण वह्या पहिल्या मीच कम्प्लीट करणार का असं का असं का म्हणजे अ बघ आधीच आपल्याला खायला गच लागते त्याच्यामुळे झोपा बी गच लागते त्या झोपा गच लागतेत म्हणून पहिला वही मी कम्प्लीट करणार मग झोपतो उद्या रात्रभर तू खरक पट्टी करत बस ही वार आहे तू लिहिणार आणि झोपणार आणि मी रात्र खरक पट्टी करत बसवी ए प्रियाला वही मी मागितला मी पाहिला लिहिणार अरे मी मागितलं म्हणजे आयडिया कोणाची होती वही मागायची अरे आयडिया तुझी होती की अरे मग तू जायच होतस मागायला अरे तिने तुला वही दिली पण नसती अरे म्हणल्यास ती ए हार देत नाही अरे तुझी जी पण काय लायक आहे ना ती मायामुळे आहे काय नाही तू तुला कोण विचारते अरे हाड तू आता लय बोलला बर का ए काय लय बोलू रे अरे शाळेत जी काय तुझं वजन आहे ना वजन ती माझ्यामुळे काय आणि तुझं फक्त शाळेत वजनच आहे वजन असलं बोलला ते म्हणजे आम्ही जी खाते ती कुत्र्याला जाते आणि तुझ्यामुळे आमचं वजन आहे अरे तसंच आहे हे काय तू बोलून पण धावलं तसंच आहे ही सगळं प्रियामुळे व्हायला लागले बाजूला छोटू जा दुसरीत कुस्ती व्हायला लागले हा आता बोल काय म्हणत होता मला काय बोलायचं नाही पहिला वही मिली सौऱ्या पहिली वही मिली येणार आधी सांगते बरं का तुला तू लिहिणार ना होय तू लिहिणार होय मला 200 रुपये वाटप खाली आता काय झालंय हा देतो 200 पण उद्या दे पहिला माझी आयडिया मागर द्यायची कसली म्हणजे ही वया मागायची आयडिया सगळी माझी होती आयडिया मला आता जास्त मागायला पाहिजे तुझ्या बाण आयडिया मागा दिलं की काय बोलतेस फिरल्या फिरल्यास काय डोकं तुझे सौऱ्या बावरनं जाऊ नको ए जाणार तुझ्या बापा मी काय करणार तू सौऱ्या बापावरून जाऊ नको आता खरंच गुद मारून मारीन तुला वास निघायला नाही सांगतोय वास अरे मी तुझा वास बंद कर तू तुझा आता वास बंद कर तुम्ही माझा वास बंद करणार आहे कर बघ वास बंद करून दाखवूस तू हा तुझा वास बंद करून दाखव दाखव वास बंद करून वर उठोस तोर पाणी कडक कडक दाखवतो म्हणजे आंघोळ करते आणि परत अभ्यास करते
सावर्या उठकी उठा अंगुल कर तक पाणी तापवून इथं उठ उठ सावर्या उठ काय करता मग दिसा ना वे पाणी का पोते तुम्हाला आव बापू ते आमच्या गुरपटाच्या वय होत्या असले अरे निम्यार्ध जाईल ती की अहो निम्यार्ध जाईल पण निम्यार्ध उपयोग होत सर तुम्ही सर अरे अरे सावड्या जा जा तिकडे जा तुमचा बाण असले शिक्षण घेतलं होतो रे बाण जिथं वया जायला पण कसं शिक्षण घेतय अरे घरात पडल्या त्या निम्यार्ध्या पेटलेल्या म्हणून आणून जाळत होतो इथं जा जा तुम्ही करताय तुम्ही नांदताय माझ्या होय लगा सावर्या बापून लगा सगळ्याच खेळ खोंडबा केला की रे लगा तिघांच्या बी वया त्या जाळल्या त्या ए सौर्या बात झाला आता चल क्लास मध्ये जाऊ क्लास मध्ये कुठे जातोस प्रिया नसेल तिथं उगाच गोळ व्हायचा थांब जरा लगा तुझ्या बापून एक नुसतं डोकं फिरवून ठेवलंय आता कुठलं पोरग वैतर देईल का आपल्याला अरे नाही देणार म्हणून तरी चालूया कुठल्या तरी पुरीकंड घेऊ की आणि करे का ग्रुपात पूर्ण ए सौर्या क्लास सुटला क्लास सुटला अरे प्रिया प्रिया बघल बघल तिकडे बघ तिकडे बघ बाय बघर गेली का अरे ती तर तिकडे गेल्या कोण आहे अरे तर वन्याने काजी आहे काजी हा तिच्या लागल्या त्या थांबवे त्यांच्याकडेच घ्यावे चल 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 बर जाते मी बाय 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 काजल वनिता काय रे सौरभ इथेच थांबलाय क्लासला का आला नव्हतास हा का येणार तू पण रात्री रात्री काय झालं रात्री काय झालं रात्री हा अगो रात्री आहे का नाही सौर्यास बापू बापू काय बापूंची बहीण वारली अरे देवा आम्ही दोघांक ना ग्रुप वाटलेत बसलेलो तेवढ्यात बापू आत नुसतं रडत रडत आली ती आम्हा दोघांनी काय कळला मग तुला सांगतो रात्रभर कसं तर त्यासनी सावरलं मग गाडी केली त्यासनी तिकडं आत्तीच्या गावाकडे नेलं या आणि आत्तीला धन दिल्या ही बघ की आमच्या सवऱ्याचं डोळे अजून लालाने अजून वल्लाय ते लय त्रास झालाय म्हणजे तुम्ही ग्रुपात लिहिलं नाही होय अग वने कसला आलाय ग्रुपात आणि कसलं काय अग असल्या परिस्थितीत तो ग्रुपात लिहायचा का माझ्या दोस्ताला सांभाळायचा काय घे तू सौरभ तू काही टेन्शन घेऊ नको तू माझी वय घे तुमच्या दोघांच्या पण वया कम्प्लीट करा आणि वर्गात आल्यावर द्या माझी मला काजी नको देऊ वही तू करतो आम्ही काय ए सौर्या नको कशाला म्हणा लागलायस लगा तिला का एवढं मोठं मन करून तुला वही द्या लागल्या काजी दे ग तू वही करत पुढं काजल तूच ग फक्त तूच इधर काजल थँक यू बरं का वेलकम देतो बरं का वही नक्की देतो डोल्या हा पुरी ना आपल्याला वही दिल्या कशा काय रे अरे सौर्या पुरी आहेत ना हितन हुशार असतेत पण हितन गंड असते बरोबर आहे बरं का डोल्या मला वाटायचं तुला का लय म्हणतायस पण तुझी डोसक लय बुलंद आहे बरं का ए सौर्या आपलं शरीर नुसतं मोठं नाही आपला मेंदू बी लय मोठा या चल चल सौरभ
कोण आहे प्रिया? कार मला बघून असं गडबडीत कार निघालास? गडबडीत नाही अगं, आमच्याकडेच येतो तू. पण बरं, मला सांग माझ्या गृहपटाच्या वहीचं काय झालं? गृहपटाची वही? अगं, गृहपटाची वही की ना, आम्ही तिकडेच येतो तू. पण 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 तुझी वही ह्याच्याकडे राहिली आणि ह्याची वही त्याच्याकडे राहिली आणि त्याची वही त्याच्या. अगं काय झालं, आम्ही गृहपटाची वही घेऊन तिकडेच येतो तू. पण हित आलं आम्हाला कळलं की ही वही तुझी नाही तर माझी आहे. मग तुझी वही राहिली घरी, मग त्या वह्या नाही घरी गेलं पाहिजे नाही, मग ती घरनं आणून तुला देणार होतो. म्हणून आम्ही माघार चालले. तुम्ही आता तुझ्या घराकडनंच चालले, जाताना देखी मग मला वही. नको नको, कशाला घराकडनं नको. अगो ह्याच बाप आहे का नाही, कधी कधी लय टाकते. उगस टाकते टाकते इथं उगस. तुला काय बोललं बिललं तर नको. तू जा की आम्ही शाळेत देतो वही तुला. नक्की देणार ना? अगं एक शेक टाक का. चालतंय. चेअर हा टेबल, वा काय सुख आहे हा. वय तुम्ही ले दिल खिले और जीने को क्या चाहिए, ना हो तू दस मेरे पास पास मैं रहूंगा जिंदगी भर. ना हो तू दस मेरे पास पास मैं रहूंगा जिंदगी भर. ती पण गाणी म्हणत सारे संसार. काय करतोय गुडचे वार? सर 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 सर, मी तर साफसफाई करतोय सर, काय नाही करत सर. काय रे आरसे पायाचे पाय, असे आहे जसे पाय, काय दर्जा बिर्जा का आहे नाही माझा. का चालाय रे? तुम्ही ले दिल खिले और जीने को क्या चाहिए. क्या चाहिए? क्या चाहिए? नटखट. तुम्ही काय बघितलं? तुम्ही ले दिल खिले और जीने को क्या चाहिए. क्या चाहिए? आता कसा आला वटणीवर आमच्या वयाच्या बघट्या. भैया गट्ट्यात नाही ठेव ना. वरती ठेवतो नाही, वरती नाही, सगळ्यात खाली ठेवायची. ठेवतो ठेवतो, जा आता मी जा. ठेवतो की आडलाय माझा घंटा. तुम्ही ले दिल खिले. ठेवतोय ठेवतोय, सर्वात खाली ठेवतोय. जावा जावा जावा. मुलांना आणि मुलीनं आज आपल्या वर्गात निशिबाने गाजलेले सुप्रसिद्ध गायक ढोलू शेख यांचा गाणं साधवणार आहे. तरी सर्वांनी त्यांचा लाभ घ्यावा. हे सगळ्यांनी लाभ घ्यायचा हा. हे मान रे म्हणू का नाही बोलत रूप मी गे तुझे खोटे तुझा जगा गे जगा गे वरे वरे उडत. कुणी मारलं मला? हे कुणी नाही मारलं, तो अभ्यास कर. कोणी मारलं रे याला? बाळा कुणीच नाही मारलं, अभ्यास करा. पुरुषोरा पुर आता जर मला म्हणून मारलं ना
मी सरळदान सरांना नाव सांगेन. तुझ्या आसुटल्या भेट मग तुला धावतो. ए सरांना बिरांना काय सांगू नको. आता अजिबात झाला कोणी मारायचं नाही बरं का. बोला तुला कोणच मारत नाही. तो अभ्यास कर. तुझा गृहपाठ पूर्ण झाला असेल तर वही दे ना माझी. वही वही आम्ही शाळेत येतानाच पूर्ण केले गृहपाठ आणि आम्ही वही ऑफिस मध्ये पण ठेवून आलो. अरे हिची पण वही ठेवली नाही आपण ऑफिस मध्ये. ठेवल्या का नाही. ठेवल्या ठेवल्या. अरे मग सांगायचं ना तस. पांडू. हा सर. मॅडम रजेवर गेल्यापासून का नाही ऑफिसमध्ये अजिबात करमत नाही. वय सर जरा उदासच वाटते. सर पण तुम्ही रजा दिली चुकी केली सर. अरे तसं नाही. रजाही दिलीच पाहिजे पण रजेचा आजचा शेवटचा दिवस आहे. जागतेर हो आले. काय सर सारखं नावानं जागते जागते करताय. तुम्हाला सांगितलं ना थोड्या दिवसात गॅजेट करून घेतो नाव बदलतो म्हणून. अहो पण आम्ही तुमचं काय बोललो. तुमचा विषयच नाही ना. काय रे पांडू. होय सर बरोबर. हा आभार आहे सर. हजरी वडा तेवढी. हा बर बर. काय आल्या मॅडम आल्या. अरे बस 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 सर आले हो मी. माझी हजरी तेवढी लिहून ठेवा बर का. बर सर. मॅडम गेल्या. अरे गेल्या तर जाऊ देत की काय कुठे गेल्यात काय द्या. येतील की तासावरून परत. तोपर्यंत हजरी बड. आणि हे बघ त्यांची 3 दिवसाची रजा सुद्धा मांडू नकोस. का सर. सगळं सांगायला लागते का रे तुला. दिल किले और जीने को क्या चाहिए. ये गुड मॉर्निंग. सिट डाउन. थैंक यू सर. सर वरूनच वया तपासा. आणि ते पण जा घरा. होय होय शिपाई आहे आपण मग केदा पण नव्हे. जावा तुम्ही बघतो मी. सौर्या गट्टा उलटा पटलाय किर. ह्यानं आपल्या काय गेम तरी केली नसेल ना. कसली गेम करते. तुम्ही ले निलकिले वैकला. ए ग्रहपाठ सगळ्यांनी पूर्ण केला का रे. एक जर वया पूर्ण राहिली पुन्हा उद्या तपासाय माझ्याकडे आली तर मी तपासणार नाही. ए शिक्षकांची अशी चेष्टा करता का रे. कळ तुम्हाला सुविचार काय लिहिलाय. तसे भरावे तसं भरणार आहे. तुम्ही थांबा पहिली वय. सौरभ नाव तरी स्वच्छ अक्षरात लिहिलंय. उजेड आत काय पाडलाय बघूया जरा. वा सौरभ. वा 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 काय हस्ताक्षर आहे. सुंदर हस्ताक्षर हा दागिना आहे. वा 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 सौरभ बा छान केलायस ना स्वाध्याय. छान तुला अशेरा देतो सौरभ. आज आनंद वाटला तुझ्या विषयी मला. दुसरं नाव कोण आहे. दुसरं नाव प्रिया साळुंखे. हिजं तर वर चांगला उजेड पडलाय. आत काय अंधार आहे का काय बघूया. वा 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 मुलांच्या सुधारणा झाल्या. पण जरा शंका येते. शंका बघितलंच पाहिजे पर्याय नाही. ए प्रिया
उठून बरा तुझं नाव काय पूर्ण प्रिया पुंडलिक साळुंके प्रिया पुंडलिक साळुंके आणि इथं प्रिया शिंदे कसं काय सौरभ तुझं नाव सांग पूर्ण सौरभ शहाजी शिंदे आणि इथे सौरभ साळुंके ए जोल तुमचा पण गोल आहे अजून माझ्या पुढे इथं थांबा फक्त मला झोप नाही आली पाहिजे ए प्रिया तू समोर ये पुढे सौरभ तू पण ये बाळा पुढे सर त्याची काय चुकी नाही मला कशाला पुढे बोलवताय ए तू काय त्याचा पी एस का तू काय बोलतोस तू डोल्यावर ये पुढं का तुला ताशे आणू दे इकडे ए शांत बसा शाळा ही धर्मशाळा नव्हे आडनावात बदल झाला का नाही तुझ्या काय झालं नेमकं काय आहे सांग मला सौरभ हे हस्ताक्षर तुझंच आहे ना तुझ्या आडनावात काय बदल कसा आहे काय आडनाव बघ बरं साळुंके कसं झालं प्रिया ते हस्ताक्षर तुझंच आहे ना दोन्ही हस्ताक्षर असे माहिती मग नेमकं ह्याचा स्वाध्याय तू पूर्ण केलायस का तुझा स्वाध्याय ह्याला पूर्ण केलाय सांग ना बोलल्याशिवाय मला कळणार कस एवढी काय इन्क्वायरी लावल्या आठ नाव सिकडचं तिकडे झाले इन्क्वायरी लावली आडनाव चेंज करणं तुला सोपं वाटतंय खरं चार वर्ष चाललं का मी हेल्पड घालतोय आडनाव चेंज करायसाठी माझं आडनाव आहे जागते मला सगळी झोपते म्हणून चिडवते दिला का माझं गॅजेट मंजूर होईना नाव माझं बदलं ना तू इथं नाव बदलाय चाललास कुणा बरोबर बोलतेस तू मास्तर बरोबर असं बोलते दे असं बोलते दे का असं बोलते मास्तर घरात असं बोलतो का पालकाला असं बोलतो पालकाला असंच बोलत का तू पुढे येत सगळा झोन तुझा तुझा आहे तुझा आहे मी माझ्यासाठी नाही सांगत तुमच्या भल्यासाठी सांगतोय आणि मास्तर हेड माझ्या नावानं बोंबळतोय मला सांगा कशी वेळ शाळा माझी आदर्श शाळा व्हायची आणि मला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळायचा मी का महागाईना भीक म्हणून मास्तर किशी काशी माझ्या अवस्था लगाच किरून ठेवल्या तुम्ही आणि तुमच्या शाळेचा मी वर्ग शिक्षक व्हावा का मला झोप आल्या रे अजून नाही लय मारलं असत तुम्हाला विहिरीमध्ये मी हा स्विमिंग पूलमध्ये एकटाच मस्त वाटते निवांत वर्तमान काळ पास्ट टेन्स भूतकाळ आणि फ्युचर टेन्स भविष्यकाळ आणि ह्या तिन्ही काळांचे चार चार
उपप्रकार पडतात. त्यामुळे आपल्याला एकूण 12 काळांचा अभ्यास करावा लागतो. आलं का लक्षात? एकूण काळ किती? 12. मुख्य काळ किती? 3. आणि त्याचे जे प्रकार पडतात ते 12. हा शाबास. हे एवढं लिहून घ्या. हा अरे तर बोलाचा काय प्रॉब्लेम झालेला आहे रे? हाव सर, सर गाजर पडते. हा हुशार मुलांचंही असंच असतं. खाण्यापिण्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही आणि सारखा अभ्यास करत राहायचं. या बाबतीत मात्र गंड मुलांचा आदर्श घेतला पाहिजे. अगदी 2 टाइम कचकटून खायचं, निवांत झोपायचं, अजिबात कशाची काळजी करायची नाही. आणि पार फुटायला जरी झाली तर त्यांच्यावरती तसुभरी फरक पडत नाही. सर नक्की कोणाबद्दल बोलताय तू? ए तुला रागायचं काय काम आहे रे? हा वर्गात दुसरी पोरं आहे ती का नाही? ते बघ, ती छाताड उघड कायमचं ठेवत असते आणि कायमचे बेडक्या काढत असते. ती बी त्याच मापाचं आहे. ती दुसरं तर ते कायमचं पैलवणासारखं उठाभाषा काढत असते. ती बी त्याच मापाचं आहे. तुला एकट्यालाच रागायचं काय काम आहे रे? नाही ती बाकीच्याच काय असायचं असू द्या. पण तुम्ही जी काय खतरनाक शब्द बोलला का नाही ती मला असं वाटलं माझ्याबद्दलच बोला 100%. हे तू काय टग्या लागून गेलास काय रे? होय होय मी तुलाच बोललो. उठो ना बरा, चल इकडे चल. आपल्याकडे आहे त्या आलता प्रॉब्लेक्स काय नाही. तुला काय समजले का हे विचारायचं होतं? नाही समजलं आणि आपल्याला समजून बी घ्यायचं नाही. काय करायचं ते का? अरे तसं नव संध्याकाळी घरला आहे की तुला समजून सांगतो मी काळ. नाही बस खाली बस खाली काय नाही खाली खाली बस खाली बस खाली बस सरडा साफ खाली खाली बस. आणि हे पहा मुलांनो, जे काही इथं घडलं नाही ते सगळं इथंच विसरून जायचं. अजिबात बाहेर याची चर्चा करायची नाही. समजलं का? गप्प बसा. हे पहा एक सूचना आहे का, मुख्याध्यापक सरांची मी परवानगी काढलेली आहे. 2 तास त्यांनी तुम्हाला ऑफ दिलेले आहेत. 2 तासामध्ये तुम्ही अभ्यास करायचा. मी तुमची तोंडी परीक्षा घेणार आहे. आणि तोंडी परीक्षेमध्ये जर कोण पास नाही झालं तर मी त्याला टेस्टला बसून देणार नाही. फक्त माझी ताकीद आहे. आता 2 तास तुम्ही अभ्यास करायचा. अजिबात ग्राउंडवरती इकडं तिकडं फिरायचं नाही. आपापसात अजिबात गप्पा मारायच्या नाहीत. आणि बाळ विष्णू, कुणी दंगा केला का नाही त्यांची नावं वहीत लिहून ठेव. फक्त मी त्यांच्याकडं कशी दंगा करतेत ती. नाव आहे माझं काळे. अजिबात चाललं नाही फालतू चाळे. येतोय मी 2 तासानं. सौर्या लागा 2 तास अभ्यास करायचा आहे. आई ऍडमिट झालेस काय? आता लागला मला वेगवेगळं वाटत झालं. मग काय वाटत काय ते रिझा हवं टिप्प किरण मुटका मारावा पोहत बसाव. जाऊ की मग? अरे जाय काय नाही विष नाही की लगेच नाव गेली. अरे विष नाहीच काय आता लगवेल जाऊन आलो. ए ना ले जोरात लागली. येऊ का लगेच जाऊन कुठं? अरे पाणी पिर दोघ येऊ द्या म्हणता. अरे लगा लई थांबलेल कस तू खा. आज ब्लू है पानी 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 तुम भी सानी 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 है पावा पावा डर दू. अरे सौर्या तू पवायला लागला जीने साय कर. अरे
त्रिगाणी म्हणते म्हणलं नाही त्याच ना शंभर टक्के अरे असू दे की मग ती मुंबईचे म्हणले त्याच्यावर पाहायला लय मजा येईल अजून हो काय म्हणला का नाही मला ह्याच्या गाव मुटकाच मार अडवल्या हळू उडी मार मोडलला का ती ओ मुंबईच्या विनुषे कस काय बर का अरे डोल्या गौरव कसे आहात आम्ही मस्त मी पण मस्त बघा अरे बरं पण तुम्ही शाळा सोडून इकडे कसं काय आहो विनुषे पोरा म्हण तुझी मुंबईच्या विनुषे सोबत पोवायचंय म्हणून यांना घेऊन आलो तुम्हाला काय प्रॉब्लेम बिब्लेम नाही ना प्रॉब्लेम बिब्लेम काय नाही चला या कपडे काढा या खाली धमाल करूया चला नाही नाही तसं काय नाही जर तुम्हाला प्रॉब्लेम प्रॉब्लेम असेलच तर मी एका मुटक्यात तुम्हाला बाहेर काढूनच टाकतो डायरेक्ट अरे तू काय मला एका मुटक्यात बाहेर काढणार खाली आहे बघ तुला कसं बुडवतो ह्यो लयच बोलते गिर आता याला बुडवाय ह्याला मांडीच धरतो हे जर मजाच करायचं आता मॅडम तुम्ही हसला म्हणजे चहा फर्स्ट क्लास असणारच घ्या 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 तुझानी मध्ये काय एक सांगायचं होत काय सांगतोस मूर्ख आहेस काय महत्वाची सूचना होती तू आम्हाला डिस्टर्ब केलास ना महत्वाचं महत्वाचं तसं नाही सर काहीतरी महत्वाचं काम असेलच ना म्हणूनच आला असेल तो असं म्हणताय होय आता तुम्ही म्हणताय म्हणूनच सांग सांग काय महत्वाचं आहे तुझं तर ते आपण दोन तास मुलांना आप कशासाठी दिले होते तोंडी परीक्षेबद्दल मग अभ्यास करायसाठी दिले होते कशासाठी दिलेली अभ्यासासाठी अहो अभ्यासाच्या नावानं बॉम्ब पोर समजी विहिरीवर पोवायला गेले ती काय सांगतोस इकडे कशाला आलायस कोलमडायला चल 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 त्यांना घेऊन यायचं जा नको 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 सर तेवढं मला मागतर सांगू नका काय आलं पोर म्हणा डांबीच अहो गणपती गत माझं विसर्जन करतात ते विहिरीत असं म्हणतोस मग जा काळे सर आणि भोसले सरांना सांग जा काय असेल ते आणि त्या मुलांना घेऊन या म्हणा सांग चल तुम्ही म्हणजे काय काय रे नाही काय नाही निघाल होतो सर मग जा ना जा काय चाललो होतो म्हणलं नाही तू इथं थांब इथं बसतोस नको नाही बस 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 नको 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 सर जातो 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 सांगतो सरांना सांगतो आणि पोरांना हरत आणायला होतो बस का बर चहा कसा झाला तू इथं बस चहा थंड होते का सर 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 हो का ठेवलं मुटका टाकतोय मुटका टाकतोय काय चला बघू चला अरे गाढवानो तुम्हाला लगा दोन तास तोंडी परीक्षेचा अभ्यास करायला वेळ दिला आणि तुम्ही तो उड्या मारत बसलाय पाण्यात
ए चल चल वर चल फुडूनच काढतोय काय करा ओ काय सर यांनी शाळेत काय लोचा बिचा केला की काय अरे लोचा वगैरे काही नाही रे काय सरळ बोला की आपल्या भाषेत असं म्हणतोय ए मुंबईकर लोचा वगैरे काय नाही चल वर ए ढोलिया चल चल वर चल ए मुंबईकर टोचा तू पण चल वर चल वर सर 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 तो कसा सौरभ होऊन चाललाय ए सौरभ अरे तिकडं रस्ता आहे बी पायऱ्या इकडे त्या इकडे पळतोयस कुठं आहो सर पळू कशाला जाते आहो माझी कपडे इथे आले घेऊन अरे आब्या पोटी मग नकाशा दिसतोय होय माझे बिचिल देऊ नकाशे अरे काय लागा तुम्हाला चड्डी घेता येत नाही चला मुंबईला चड्ड्या घेऊन जातो तुम्हाला चल वर हे डोल्या चल चल ये पुढे ये ए टोचा तू का थांबलाय चल तू पण ये वर चला चल चल उभा इंग्लंडचा न्यूझीलंड व्हायचा तुझा मी आता ऑस्ट्रेलियाच करणार सर करा तुटलंय नको नको तुझ्या बाण करा सर मला मारू नका मला मारू नका का तिने बोललेलं आम्हाला हे ना ए पिढ्या काय ना चल उचल कपडे उचल उचल ओ सर मला कशाला मारताय का हे सगळे वासळ्या कुत्र्या का ते मला माहित नाही विरेवर आले की आता कसं कळतं मी विरेवर आले की असे वास घेत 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 असे असे येतात कपडे काय सर हात वरकर म्हणताय आतल्या छड्डे आधीच बोललेत तसे तुम्ही पॅन्ट घालायला लावलेत कुठलं कुठलं बोलणं झालंय ती बी कळणार तर कराड बी दुखायला लागले पुरीनं बघितलं काय म्हणतील पुरी आम्हाला काय म्हणत आहेत आपण निर्लज्ज आहोत सर आपण निर्लज्ज आपण नव्हे तुम्ही निर्लज्ज निर्लज्ज सदा सुखी मूर्ख मी आता आहे मी बोलून शिवाय अजिबात आधी येत नाही आपण सर्व निर्लज्ज सदा सुखी ए कुणाला म्हटलं निर्लज्ज तुम्हाला झालं हसून झालं हा अरे माहिती आहे सगळं तुम्ही काय गुन्हे उधळले तिथी सरांनी सांगितलंय ना हात वर करायला हात वर करायचं ए काय तोंडे तोंडाकडे काय बघतय हात वर करा हात शिपाई एक दिवस आहे ना त्याच्या छताडा बसतो आणि नाही ना गुण मारून मारला नावाचा मी विठवल्या नाही नाही ना त्याला धोत्रा घेऊन मारला तर नाव सांगणार नाही आब्या उर्फ दुपारच्या सुट्टीत दांडी मारून पोहायला गेलताना सगळे अरे वेड्यानो मग दुपारी पोहायला जायचं म्हणल्यावर सकाळीच एखादा टॉवेल गुंडाळून दप्तरात नाही का ठेवायचा मला म्हणलं असेल बच्चू मला वाटलं मॅडम लागून नुसतीच ही जायच्या मॅडम लागून नाहीच हुशार आहे की मला वाटतंय मॅडम शाळेत असताना 100% आपल्यासारखी गंड असणार हे बघा मी तुम्हा सर्वांची तोंडी परीक्षा घेतलेली आहे त्याची मार्क्स मी इथं नोट केलेली आहेत आता मी त्यांची तोंडी परीक्षा घेणार आहे त्यांची पण मार्क्स इथं नोट करणार आहे शांत बसायचं ना सर्वांनी हे चला रे आज इकडं
याद बोलू नाही झाक झाक पोरी काय विचार करतील आता चला तुमचा अभ्यास किती झालाय मला माहिती आहे त्याप्रमाणे मार्क्स देणार आहे मी रांगेत उभा राहायचं सर पाणी हा असू दे मला सांगा मी तुम्हाला 2 तास कशासाठी दिले होते तोंडी परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी दिलेले होते आणि यांनी काय केलंय माहितीये का यांनी अभ्यास पोहण्याचा त्या विहिरीवरती केलेला आहे छान तुम्ही हसला ते परत केलं ही हसण्याच्या माहिती आहे तिथं त्यांनी प्रकाश पडलाय आता इथं त्यांचा अंधार नसणार आहे मूर्ख ए डोल्या मी तुला प्रश्न विचारणार आहे मला टेन्स विषयी माहिती सांग टेन्स विषयी सर मी आता काय सांगणार तुम्हाला टेन्स तर आम्हाला काय नसते टेन्स असते फक्त तुमच्यासारख्या वयोवृद्ध माणसांना बीपी शुगर दमा अस्थमा मूळव्याध मी तुला टेन्शन विषयी विचारलं नाही टेन्स टेन्स काळ काळ किती असतात ते सांग काळ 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 सौर्या काळ काय सांगी का असते ते तू तू सांगी अरे मी काय सांगू सांग तू आयुष्य पुत्र कागद कशाला मध्ये ठेवलाय थांबा मूर्खा सगळा कॅपला फाटलास ऐकत नाही माझं नाव ऐकाळे मला अजिबात चाललं ना फालतू चाळे बापू आम्हाला शेट कवा घ्यायचं हो ही किती गळा बघा बाहेर माझा बनलेला दिसतो या आणि ही पॅन्टची चेन मेन लावून लावून तरी बी लागन सौर्या आताच बटन लावलं काग दि शिवली घेऊ की नंतर कवा तरी घेऊ की नंतर वर्ष झालं घेताय तुम्ही तुझ्या वेळ असताना आम्ही 4 वर्ष ती 4 वर्ष तो शर्ट घालायचो ती चड्डी घालायचो आणि चड्डी जर फाटली तुझा ठिगळ लावून घालायचो सगळं पाठ झाले मला मला कधी घेणार ती सांगा घेऊ नंतर मला एक तर लाटवी बरं जायचं ती सापडा नाही तिथेच पुढे ठेवलं होतं चुकून गेलं तर ते गेलं नसेल ना बरं जाऊया बरं जाऊया तुझ्याकडे पुस्तक उघडी वया दोनच कर बाप थांब थांब तुम्हाला सांगतो थांब ही आता वय का नाही हे बघा इथपर्यंत मराठीचा विषय इथन इथपर्यंत इतिहास आणि ही लास्टला एकदम इंग्रजी एका वही 3 विषय अशी सिस्टम केली मी आपण असं कशाला अहो बापू तुम्हीच म्हणला की परिस्थितीनुसार वागलं पाहिजे म्हणून असं केलं अरे भारे सगळं पण मग ह्याच्यासाठी गडबड काहीतरी होईल आणि शाळेत मला बोलावत्याल बापू अहो तुम्हाला आहे ना शाळेत बोलावायची कधी वेळ येऊन येणार नाही मी अहो मी लय हुशार आहे हा कळलं लय बोलायला लागलाय जसे आहेत एवढं लाईट बिल शोधून मला भरायला येते गावलं गावलं ए गुलशा अभ्यास कर की कशाला बोलतोय नाव लिहू का सर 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 थांब
थांब थांब बॅटरी म्हणतो ना थांब तुझंच नाव लिहितो कोण म्हणलं चेडवा थांब थांब डोल्या तुझं नावच लिहितो चार पाच जणांची नाव लिहिले ती आता सरांनाच जाऊन नाव सांगतो बॅटरी बेल झाल्या आता तुझा विषय आहे ना संपला आणि जर तुला आमची नावं द्यायची आहेत ना बेल धडक देऊन टाक मग तुला आम्ही दाखवू दु शाळा सुटल्यावर कशी कशी नावं द्यायची असते ती याला दाखवाय ना कारण तोंडावरच बसतो तुला सरांकडनं मार करतोच आणि शाळा सुटले तुम्ही सगळे बेटा मोठ्या भावालाच घेऊन इथून जाऊतो तुम्हाला सौऱ्या बॅटरीला खरोखर मारूया का कशाला मारायला ती तर नुसतंच बोलत कुठं काय करते त्यापेक्षा ना डोळ्याची स्टोरी एक स्टोरी कसली स्टोरी ना अरे लव स्टोरी लव स्टोरी लव स्टोरी सांगेल का आम्हाला मी सांगेल ते लागा नको ती लागले हार्ट ब्रेकिंग स्टोरी आहे मग तर आता खरंच बरं सांगतोच मी आहे का ना लहान असताना मामाच्या गावाला गेलो आणि मामाला आहे का ना एक पुरी घेऊन त्या पुरीबद्दल मला पहिल्यांदा काय वाटत नव्हतं बरं का पण अचानक आहे का नाही त्या पुरीकडं बघितल्यावर मला लग काय बाय वाटा लागलं तिला लग बघितलं ना अशी मनात वेगळी फिलिंग यायची आणि तुला सांगतो आणि ती पुरी घ्याय का नाही दुकानात गेली का नाही मी पण तिच्या माग माग दुकानात एक रुपये घेऊन जाऊयात आणि आम्ही दोघं मिळून आहे का नाही पेपरमिंटच्या गोळ्या बिस्किट लेमनच्या गोळ्या बिळ घ्यायचं आणि वाटण मिळून खायचं मला लय भारी वाटायचं एक दिवस काय झालं माहितीये का ते का नाही बोरिंगवर कळशी घेऊन पाणी आणायला गेली मग मी पण आहे का नाही तिच्या माग माग गेलो मी हप्सा मारायचो आणि ती बादल्या लावायची कळशी लावायची हे सगळं होतं नाही का नाही माझ्या मनाला का लय भारी वाटायचं आणि कधी कधी तिला हात बी थाटायचा आणि जसं जसं तिला हात थाटायला लागला का नाही माझ्या मनात लागले काय काय लागलं आणि असं वाटलं तिला एकदा मनात सगळं बोलूनच टाकावं पण कळत नव्हतं बरं का काय बोलायचं ते पण असंच वाटलं की काय तर तिला बोलून टाकावं पण लगा एक दिवस आहे का नाही अरे काय एक दिवस पण एक दिवस लगा मी जसं तिला बोलायला जाणार ती काय म्हणली माहितीये का काय काय ती म्हणली ओ भैया ती कळशी काढा ती बादली लावा अरे पण ती तुझ्या मामाची पुरगी भैया कशी म्हणली अरे सोरे मला बिला काय हेच प्रश्न पडलेला पण मी आहे का नाही तिला डायरेक्टली तोंडा विचार ए तू माझ्या मामाची पुरगी आहेस ही बहीण भावात काय संबंध काढलायस पण लगा तिला गरीबागत चटके आणि मला म्हणली मला लहानपणापासून भावच नाही तुम्हाला बघितलं का नाही मला माझ्या भावाचीच फिलिंग होती लहानपणापासून तुम्ही मला भावासारखाच आधार दिलाय म्हणते हि जसं सगळं ऐकलं का नाही काजाचा पारचक न चूर झाला काय लागत तुटलं काय लागा सौऱ्या हे असलं फडतो स्टोरी सांगते लगा असलं ऐकलं ना तर आमच्या मामाच्या गावात पण आम्हाला जाऊ वाटणार नाही चल अभ्या चल स्टोरी सांगते काय लागा हे इंटरेस्टच नाही का असला ढोल्या नाराज झाली किती अलग गुलचा भाई आज तू एक नंबरच दिसतोय की एकदम भारी अरे दिसणारच की भारी उगच केलाय शाळेचा कारभारी ए विनकुळी कशी आपली हा तिसड आपली कशा भेंडकुळी ए हात खाली घे एका चापटीत पाळीन हाडाची काळ झाली भेंडकुळी ह्याला म्हणतो त्याला आमच्या शाळेला माहित आहे बॉडी कोणाची तर गुलशाची काय गुलशा भाईची हल्ला का गुलशा भाई ती चिट्ट लागा कुणा किटे चालली तर पाण्यात टाकीकडे चालली असणार प्रिया वर्गात जाऊन गणित चढवत बसल्या हा पुढचा तास गणितच आहे नाही का पोया ग मला गणित लय अवघड जाते
तुला गणितच काय तुला सगळंच अवघड जातंय बा. ए प्रिया तुला काय समजतं का नाही, गुलशा जांगाव पाणी उडलं की गुलशा भाई जांगाव पाणी उडलं की जाऊ दे र मुली आहेत त्या, आपण करू की ऍडजस्ट. ऍडजस्ट ऍडजस्ट पोरी असलो ऍडजस्ट. गुलशा सॉरी बरं का. अग सॉरी कशाला बोलतेस, अरे लक्ष नव्हतं माझं त्यामुळे पाणी उडलं. अग सोड ग करू आपण ऍडजस्ट, इट्स ओके ओके नो प्रॉब्लेम. सौर्या आता पाण्याच टाकी जो प्रिया दिसते ना, अरे प्रियाच आहे पण गुलशाबरोबर कशी बोलायला लागली होय की ना. चल जाऊया उगच काय तर क्रॉस कनेक्शन झालं तर. चल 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 ग. सॉरी बोलून गेली तुला भावा, आज सॉरी बोलल्या उद्यापासून बघ कशी लाईन देते आपल्याला. सर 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 जाऊर्या काय चाललंय रे तुझं, काय चाललंय त्या पोरींकडे कशाला बघतीस. डिस्टन्स सुरक्षित अंतर ठेवा, अरे कधी ट्रका बिका वाचलेच का नाही. आणि काय रे तुझा साहेब शाळेत आहे ना, तसं आम्ही बी शाळेत आहे बरं का. आणि तू जसं पोरींकडे बघतोस का नाही तसं आम्ही बी पोरींकडे बघणार. गुलशा भाय बघणारच. आणि बेंडकोय बघिलास काय. बेंडकोय बिलकुल अल्ट्रा प्रो मॅक्स आणि हो फॅमिली पॅक अंगो बसलो का नाही तिघांच्या गुद मारून मरशीला आणि श्वास बी घ्यायला यायचा नाही. डोल्या लिटेमॅन बोलतोय ना, मग ऐक ती प्रिया आहे की नाही प्रिया गुलशाबाई लागता सोरे म्हणून गेल्या आणि जाता जाता स्माईल पण टाकून गेल्या. आज स्माईल टाकल्या उद्या बोलणार आणि परवा समजून जावा. समजून जावा आता मी तुला काय समजवते ना ते तू समजून घे. इकडं आहे का नाही फिक्स्ड डिपॉझिट नादा लागत नाही. ए डोल्या लय गुरमीत बोल नकोस. ए तुला चाडीत बोल तिसरा. ए पांडू सर अरे कशाला बांधलाय तुम्ही योजन म्हातारपणी माझ मी चालू यंग सर. ते मुख्याच्या बक्सरांना मीटिंगला गेले त्याच्यामुळे तुमची जबाबदारी आहे कोण तुम्हाला सांगितलं. अरे पांडू एखादी स्वतः मला मुख्याध्यापक केला मी उद्या मुख्याध्यापक आल्यावर माझी खुर्ची खाली.
आणि माझा काय ती आहे आय आय कशा ना पांडू मला ही प्यायला काही माझ्या आवाजाच्या बाहेरचा शेर ए बाबा नु कशा ना करतोय करमती रे हस्तावी निर्लज्जम सदा सुखम हा लगा दुपारच्या फावल्यावेळेस आम्ही अभ्यास करत बसत होतो म्हणून आज या पदावर आहे आम्ही आया गा लगा वाचत बसत जावा अभ्यास करत जावा अभ्यास तर जीवनात यशस्वी पंचला दुपारचं लगा वाम कृषी माझी केलं का नाही तुम्ही माझ्या झोपचं खोबरं एवढी लगा मला झोप इथे आधीच राब्या फडकं का मानल्या जरा अवती लागले काय लागले अवती सर दान झाला तू बरं हा शिपाई शिपाई या शाळेचा शिपाई अरे माझा काही दर्जा आहे का नाही पांडव अरे अजून बोलून 2 मिनिट तर झाली करल की ह्या बोटावरचा ह्या बोटावर थोका करते मी आहे की दम की जरा अहो सर दर्जा तुमचा म्हणलो मी अरे सरांचा दर्जा काय आहे की नाही का पठ्ठो खिशात सांगितलं सर पालखाली पालखाली हे बाबा बघा बाबा तुमचं तुम्ही आपले जण नाही रे पाहिजे ए नार तू तर सूत्रधार आहे खूप पुढं नमस्कार तुम्ही यांचं पालक आहे होय नमस्कार तुम्हाला ताप झाला या वयात कर सकाळी म्हणला होता शाळेत यायची वेळ द्यायची नाही दुपारी तर निरूप आलाय अरे एक दिस तरी जाऊ द्यायचा होता नुसतं बोलत काय बसलाय तुम्हाला नव्हतं का सांगितलं हे नाही ना डोकस फोडलं त्या पोराच रक्त काय आलंय रक्त दवाखान्यात घेऊन गेलं आणि काहीतरी बापाचा दर्जा दाखवा की ओ शिपाई मामा मोठे आहेत ना तुझ्यापेक्षा असं बोलतात वय थांब तुला आता सांगा बघा पोराच्या बालमानाच्या कोऱ्या मनाच्या पाठीवर समजावून सांगून संस्कारचा असं धड गिरवायचे असतात होय अशी मारझोड करून होत नाही ती पोरं झाडवते ती बापू समजावून सांगायचं आम्ही बी प्रयत्न करते तुम्ही बी करा तुम्हाला ताप झाला दिलगिर आहे जावा तुम्ही घरी बापू ए लगा माझं वाटतं त्या तुम्हाला लगा उतार ते वयात आई बाप्पाला ही दिवस दावताय तुम्ही शाळेवर शिक्षणावर ध्यान द्या आयुष्यात काहीतरी बनायचं असेल तर मौज मजा मस्ती आयुष्याला पडल्या जावा अभ्यास करत बसा जावा जावा जा तुम्ही जावा